एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे ताजी कर्दी म्हणजेच बेबी प्रॉन्स आणि वांगीची भाजी. ही आहे ताजी कर्दी म्हणजेच बेबी प्रॉन्स. याला साफ करून घ्यायचं आहे. कर्दी आणि वांगी मिक्स भाजी खूप छान होते. इथे मी कर्दी साफ करून धुवून घेतली आहे. या कर्दीमध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिक्स करून 5 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे वांगी मी कापून घेतली आहेत. इथे मुठभर कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या आणि 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालून ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरी चालेल. मिरची, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट तयार आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. गरम तेलामध्ये कर्दी घालायची आहे. तेलामध्ये कर्दी छान भाजून घ्यायची आहे. दोन मिनिट भाजल्यानंतर ही सर्व कर्दी आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. याच कढईमध्ये परत 4 चमचे तेल घालायचं आहे. एक बारीक कापलेला कांदा तेलामध्ये घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. चिरलेली वांगी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कर्दी घालायची आहे. पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून 7 मिनिट शिजवायचं आहे. 7 मिनिटानंतर वांगी शिजत आली आहेत. यामध्ये एक कोकम घालायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा 3 मिनिट शिजवायचं आहे. पाच चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे.
खूप टेस्टी ताजी कर्दी आणि वांग्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मालवणी रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा.